आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। आपण भारतीय म्हणून स्वतःला भाग्यशाली समजलं पाहिजे। नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आम्हाला लाभले। युद्धामुळे जगातील नागरिकांची परिस्थिती बघता आपल्याकडे असं कोणतेही संकट नाही। एक छोटी आणि फायदेशीर अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे। 7 आवाहनं केली आहेत। भारतीय म्हणून त्यांना साथ द्यावी असं आव्हान मंत्री नितेश राणेंनी केलंय। आपण भारतीय म्हणून स्वतःला अत्यंत नशीबवान समजलं पाहिजे, भाग्यशाली समजलं पाहिजे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांसारखे आपल्याला पंतप्रधान लाभले। याचं कारण असं आहे की आपण जगभरामध्ये अन्य देशांमध्ये जी काही नागरिकांची परिस्थिती पाहिल्यानंतर सगळीकडे युद्ध सुरू आहे, सगळीकडे जीवनमान अतिशय विस्कळीत चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या पंतप्रधानांनी आपल्याकडे कुठल्याही अशा पद्धतीचे संकट आतापर्यंत यायला दिलं नाही। फक्त एक छोटीशी अपेक्षा, माझ्या दृष्टिकोनातून ते अत्यंत छोटीशी आणि फायदेशीर अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केलेली आहे, ज्याला आपण संकटातून संधी ज्याला आपण म्हणतो। तर त्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केला तर काल पंतप्रधानांनी जे काही 7 आव्हानं केलेली आहेत त्या आव्हानाला आपण भारतीय नागरिक म्हणून आपण आपल्या पंतप्रधानांना त्याची साथ दिली पाहिजे। कारण का ज्या ज्या मागण्या, जे आव्हान त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल आपण विचार केला तर आपल्या भारत देशाला अजून सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ती आव्हानं अत्यंत महत्वाची आहेत।